आपल्या छातीत कफ साचला असेल, सतत खोकला येत असेल, घशात अटकल्यासारखं वाटत असेल, रात्री झोपताना कफाचा त्रास होत असेल किंवा ढास लागल्यासारखा खोकला येत असेल, त्यामुळे ताप येत असेल, सर्दी खोकला झाला असेल, तर यासाठी चित्रात दिसणारी ही वनस्पती अत्यंत उपयोगाची आहे। ही आहे अडुळसा। याचा फार पूर्वीपासून उपयोग केला जातो। बाजारात याचे सिरपही मिळते। ते पाहिजे तितके प्रभावी नसते, ते आपण घरी सुद्धा बनवू शकतात। यासाठी आपण साधारणतः 5 ते 7 अडुळसाची पाने घ्यावीत। 2 वाटी पाण्यात टाकून पाणी अर्धे होईपर्यंत उकळून घ्यावे, गाळून थंड होऊ द्यावे व हे पाणी सकाळ संध्याकाळ 2 वेळा घ्यावे।